तू काय करते? हे काढते बटन. आणि काय करणार आहेस? आणि काय करणार आहेस? धुणार आहे. धुणार आहेस? बघू ते कशी काढतेस. असं घुसायचं. वाव, निघालं. एक्स्ट्रा बटन काढवा. ओके, बस ना. बस. आता बाकीचे धुवायचे असेल तरी धुऊ ना. आता डी पण काढचं. दिवाल ग्रीन आहे तो तसा पण. कशी पिन लावते दाखव मला. कशी पिन लावून काढतेस? अशा ना. दाखव पिन कशी लावतेस. नाही, पिन पिन ती कशी काढतेस कशी. असे ना. दाखव. काय करायचं, असं घुसवायचं जरा, असं काढायचं. हो, व्हेरी गुड. काढलेले बटन काय करणार आहे? मी धुणार आहे. आणि परत लावणार आहे. हां चालेल, धुवून आण. इथं पण कचरा साठलाय भरपूर. हां तो साफ कर. व्यवस्थित दिसत नाही बघ. खूप कचरा आहे, बापरे. सगळ्या की काढणार आहे? सगळंच नाही तर मग तुम्हाला टाईप करायचं आहे त्याच्यावर काढा. अच्छा, त्याच्यावरती करेन मी. पण सध्या ह्याच्यातली सगळी काढून घे. सगळं काढू. बटन कशी लावतोस ते? हे कीज कशी लावतेस? हे ना मी काय करेन, मी पहिले बटन हा प्रेस करेन असा. मग त्यात के दिसला ना, के का मग मी केचा बटन शोधेन. के के कुठे के. मोठा की आहे बघ. हा ना. हा केच आहे. इकडंच नाही लावायचं, इथं लावायचं. आता कसं लावायचं. लागलं ना. ओके, आता नेक्स्ट कसं करशील? नेक्स्ट मी एम शोधेन.